शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्ति परशुकमलहस्तं शोभितं मोदके अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं तं मम हृदयनिवासं
नाटका स्टेजार अनावश्यक लोक असतात मातशे भायर वयचे आणि भायर वचून नाटकात आनंद घेवचे कित्याक मला थोडं जाग कमी आसा हिंगा असला मातशे भायर वचून आनंद घ्या नाटकाचो संगीताचं ऐकायला मला किती परत गेलाय आई आणि कुत्रा प्रेम पडलेला हे हिंगा या तू येतो ना यो यो तू ह्या जगात तुम्हाला नाही पडता तू आज बरोबर जाय बरोबर जाय आई
मागे बोली बोला रविता आणि रवणा हे बोली कुणी दी आणि बोली काम केली मागे देवा आणि मागे वाढत चालव आणि मागे वाढत चालव आणि मागे बाहेर हे तो असा देवा परमेश्वरा हे देवाकडे तुझा देवाकडे बोले आणि त्यांचं बरे कर देवा बरे करू आराम करून जाय बाबा काम केले पुरो आता जेवढे आलो हा पुन्हा मास काम देता मास काम हा आणि एक आम्ही आवदा का वोट जातले तू एक काम करणार का किती आहे बाबा आम्ही रोड जाते रे त्याने तू घरार होतो आणि आराम करतो हा तुला तुम्ही किती सांगता हा तसंच कर तुला तसंच कर बाबा तू लहान असताना आमका एक गाणं म्हणताले छान पर्याय बाबा आता जेवण घ्या
बाबा किती झाले किती आहे बाबा बाबा उदाय लिपी किती आहे बाबा कोणीतरी बदल बाबा बसे रे बसे रे कोणीतरी वाचया बाबा तू काय करते रवी, रोहन, तुम्ही दोघीला काम सोडवायचं नसतं का? दोघीला काम सोडवायचं. तुम्ही दोघीला बरे का नाही बरे? पुता, बरे का नाही बा? ना बाबा माझ्या जायचं पुता, माझ्या जाय ना. बाबा सुस्वागतम सुस्वागतम ओम श्री गणेशाय नमः श्री मल्लिकार्जुन प्रसन्न श्री निराकार प्रसन्न श्री ग्रामदेव प्रसन्न श्री काशी पुरुष प्रसन्न आज श्री निराकार देवाला परिवार देव श्री काशी पुरुष देवाला स्तंभ पुनर्प्रतिष्ठापनाच्या उत्सवानिमित्त श्री निराकार नाट्य मंडळी हे मी सादर करते असा श्री अमित मुकुंद नायक कारवार यांनी बरवले एक सामाजिक हास्यमय आणि हृदयस्पर्शी कोकणी नाटक गरीबाल संघर्ष अर्थात रक्ताची समाधी गरीबाल संघर्ष अर्थात रक्ताची समाधी या नाट्य प्रयोगाचा आनंद घेऊ येत्या नाट्य कलाकारात नाट्य रसिक प्रेक्षकात आणि समस्त भक्त लोकांत हार्दिक स्वागत. ह्या नाटकाचे व्यवस्थापक श्री निराकार देवाली सेवा विकास अभिवृद्धी समिती आणि श्री निराकार देवालय समस्त भक्तगण सिद्धर आणि किन्नर. नाटक मॅनेजर श्री विनायक राणे, स्टेज मॅनेजर श्री सुनील राणे, दिग्दर्शक श्री नारायण राणे, सह दिग्दर्शक विनोद नाईक दिगाळी, हार्मोनियम अँड लायरिक श्री संदीप शेट्टी किन्नर, तबला विनायक नाईक कारवार, पार्श्वगीत आणि रिधम पॅड श्री गजानन नाईक आणि श्री उषा नाईक देवळमट्टी. रंगमंच व्यवस्था श्री सातेरी रंगमंच मॅनेजर श्री संदीप शेट्टी किन्नर. पात्र परिचय बाल्यावस्थात पात्र केले धर्मवीर श्रेयस गुरव, रोहित मास्टर विनीत राणे, रोहन मास्टर संकेत राणे. परिचय पात्र पोराल बापूय पात्र केलो पांडुरंग दर्शन किन्नरकर. स्त्री पात्र नाटकात हिरोईन कविता पात्रात संपदा मालसेन काणकोण गोवा.
चंद हास्य पात्रात तन्वी खोकळे खोटेगाळी, पुरुष पात्र हिरो पात्रात रोहित सचिन गुरव, साइड हिरो रोहन विनेश राणे, साइड विलन जयचंद्र जगदीश राणे, विलन रुद्रा पात्रात सागर किन्नरकर, इन्स्पेक्टर पात्रात धर्मवीर येतेसा सुशांत राणे, प्रेस रिपोर्टर अर्जुन संदीप राणे, कॉमेडी पात्रात डॉक्टर नंदा महेश जोशी, तेलर फेराट जलेश राणे, पिंडक नटखट महादेव राणे, श्री निराकार देवालय परिवार देव, श्री काशीपुरुष देवालय स्तंभ पुनर्प्रतिष्ठापनाच्या उत्सवानिमित्तान आज आत्ताच आपल्या समोर गरिबांचा संघर्ष अर्थात रक्ताची समाधी, गरिबांचा संघर्ष अर्थात रक्ताची समाधी, गरिबांचा संघर्ष अर्थात रक्ताची समाधी. मागचे सुकळ विनंती स्टेजवर अनावश्यक लोक मागचे नाट्य भाईला नाटक आनंद मागचे तुम्ही बाहेर बसून नाटकात आनंद घेतो. देवा निराकारा तुका कोटी कोटी नमन रे देवा, कोटी कोटी नमन. देवा म्हाका रात्री कित्याक परिस्थिती हाडल्या तुवें? ना आसतना आई बाब आमची दूर गेले आनी हांव अनाथ जालो. कित्याक रे देवा? तुज्या आनी म्हज्या सुख पळोवन वतना कित्याक रे? हांव म्हागे भाव ल्हान भावाक रोहनाक कसो ल्हानाक सोड केलो. हे म्हागेल म्हाकाच खबर आसा देवा, म्हागेल म्हाकाच खबर आसा. देवा कित्याक रे म्हाज्या पेटांत लागल तूं? देवा म्हागे एकूच मागणी कितकी म्हणल्यार म्हागे ल्हान भाव रोहनाक एक बरी नोकरी दिवन ते सुखात दोन आमगे जीवन बरें कर देवा. हेच म्हागे तुजे कडेन मागणें. काय ना रे म्हाका आई बाबा याद येत रे. आमी ल्हान आसतना म्हाका आई बाबा सोड घाललो रे. कित्याक रे हो देव आमकां असो त्रास दिवं लागला? हय दादा दादा तू म्हाका केन्नाच आई बाबाक माय कमी पडूंक दिना. रात्र दिवस एक काम घेवन शिकेलो आनी ल्हानाक व्हड केलो तुवें म्हाका. तूच खातीर मरे हांव म्हागे जीव त्याग करत रे. तू कांयच बेजार करनाक रे. बस कित्याक रे दादा तुगे म्हाका आशिर्वाद नात रे. म्हागे आशिर्वाद तुजे सदांच आसता सगळ्या. ते उरू रोहन आनी तू इंटरव्यूक पडी रावलो ते कितें जालें? हय दादा तेणी म्हाका सांगतो म्हणला इंटरव्यू घेवन येयलो आसा. बरें तर तू पण तुवें ती नोकरी मेळ्ळी न्ही? म्हाका टेन्शन फुल्ल कमी जातलें पळय. हय दादा तू कांय टेन्शन घेनाका. आजोच्या आमी जेवण करया यो.
देवा महादेव तू आमगे कष्ट दूर कर दे आणि मागे हंड्या खरे करते बरे देवा हाव तुझकडे माग खरी सांगची म्हणा आमच्या आई बाबांना सोड घे आणि हंड्याच्या पायाच्या चालण्या संकट केली हमको लहान सोड के आणि आई बाप भाव बहीण प्रेम दिलो कोणाक भाव उरलाय मागे हंड्यासारखं उरी जाय मागे नेड लाखात एक असले देवा त्या तू बरे करते बरे देवा त्या तू बरे करते बरे कविता कविता बाहेर हा येऊ लागेल येता येता फळा मागे दोन फ्रेंड मिळले त्यांच्याकडे बोलता फळा मला जरा हे करतो आता लेट करून दिले बहुत ते लांडात परत पडले एक तुमची ना हे घेते तुला गिफ्ट आणले आज रक्षाबंधन निघेल किती तरी कोणी आणतो भगवान देऊ लागेल तर कोण हटव बाहेर तू रडणार हो आज रक्षाबंधन आज मैत्रिणी तू आज हसत खेळत राहू द्या तू ना जरा पडलं आमच्या घरात किंचित काम जाऊची ना अर्जुन तुगल बहीण कशी आकाली बहीण हा किती म्हणला कविता खरेच सांगली तू बी मला ठावली बारी कसं की आज भाऊबीज म्हणा काय गो हा दुश्मन आहे मी
या लोकांक बर्थडेचे पैसे देऊन घेऊन ते भिकारी बर्थडे समेत तपासीन जाणार त्यांच्यावर चालू पुराय मागेल लावार त्यांच्या एक दिवस त्याला एक दिवस हे पुरा गावचे लोकांना असते मागेल लावार घेऊन जाणार मागेल लाव रुद्राक्षी मात जो मनीस आड येता हांव तेमकां जिवान शिवडयता चले को आज कहते हैं मुझे तो राज कहते हैं जिस राज से दारूद बने उसे लज्जा कहते हैं पहिले काळात आमचे दुकान आयो वचून गव्हर्नमेंट वचून घेऊन गव्हर्नमेंट फीस घेऊन आमच्याकडे नाही आले चला आता काय ना पडला पुरा रेडीमेड येऊ ते बी घेते हे साहेब आणि हे साहेब आणि वरनं हे घ्यावा असले आणि कपडे घालतात काय की ना पडल्या आता पडेला मला काही काम ना पडे रेडीमेड घेऊन घेऊन आता आमच्याकडे येऊच की सांगू बरे चेटी पिंडीने चेटी पॅन्ट कापून चेटी करते इकडे हे शिवाय काय आमना बरे तू बेकार येऊन गेलो हे टेलर दुकानाने कावची ना आणि टेलर ऐकलो टेलरिंग ती बेकार येऊन पहिला घरी उठा गेली अरे बाबा मागा अशा मात्र सांगितले असे ते म्हणून द्यावा या देवाला हे रोखून घेऊन पडत ते घरी उद्यावलं आम्ही काय करतात अरे बाबा ते आम्ही भीक पडत नाही आता पाड पडत आता मागे नशिबाची असा या निराकरातच सोबत आता पुढे ना हे तुमचा किती झाले काम घेऊ आणि हे कागद रेगाने पोट दिसणार नाही बाबा अरे बाबा अगो ना काका म्हणा हाव मी तू गेला तो याच गो मागे ते पिकला म्हणजे हाव मी खाता दिसला मागे लाव सर आणि तुझ्या किती कामाची तुला मागेल काय काम नशिले मागेल लाव संदा अरे बाबा तुला किती तुला तुझे अरे बाबा या मुसाफिरी चलली आहे आणि किती देर कळत ना हां किती म्हणलं काय ना गो चंद बरे आता छोटी गोली पण नाव हा मागेल काम की काय ना मागेल बाबा सिलेक्ट पॅन्ट मारलाय अगो तसला डोक्याकडे होतो तो पॅक मारून दिला की भाऊ हे माझ्याकडे द्यायला अरे कशी त्याच्याकडे विचारलं हा तुझ्याकडे किती आहे नशिले अगो तू एक सांगितली एक माझ्या हातून गेलो अरे कशी मी रे बाबा माझ्या बाबांच्या टिफिनला ती शिवती काम अरे देवा बाबा चेडी किनला अरे बाबा इन दिवस हम पॅक मारू कोण हे नाम चालले पहिले काय बाबा चेडी पिनलं कोण अगो मागे
काय बघा काय आणि बरे कपडे घालतात पण पाच म्हणजे तुमच्याकडे बरे कपडे हाण दिल्यावर तुम्ही 2 मीटर असले 1 मीटर देतात आणि आमची पिशी लागला कळले तुम्ही पिशी ना म्हणलो मागे काय काम कर आणि त्यांना येतात मी एक 30 घेऊन येऊ किड्या म्हणला तुम्ही ते पॅच मारू लायचाल नी त्या भीतरला लायता एक काम करा मोबाईल कटकन फाटलेला या अच्छा चालू भाऊ तू मला टेलर पण समजेल काय डॉक्टर पण समजेल अरे बाबा त्यासाठी ताप थंडी झाल्या लोक डॉक्टर पण तशी आहे दुष्काळ किती तशी आहे अगो तुझे बाप फेर होता हा माझा बाबा घरीच होता अशी नाही गो बाप गावा सागा थई बाहेर काही बेंगळूर बिंगळूर हेका ना तो घरात तो ना तो बेंगळुरात खूप पण कामाचा तर चला पिंकिन पेज मध्ये कसे धाडले तरी व्हॉट्सअपवर काढले अरे बाबा व्हॉट्सअप पर मला बोर्ड मी धाडू लागतो पुरा टेन्शन घेऊन पडला पडे अरे बाबा तशी फोटो मार चड्डीर फोटो मार व्हॉट्सअपवर काढला खोर पिलीचा म्हण आणि चड्डी बाबा फ्रेंडच्या तिथं सांगितली बेंगळुरातल्या असे होय टाकाय तुझे चेटी बाबाई आवाज तो खाली जाणार जीवना काढली चेट्या का नाही तू पास पडेल Hey!
मंडळी सचिन कृष्णानंद राणे मडगर यांनी 1000 रुपये दिले असतात त्यांना आम्ही धन्यवाद दिले असतात. देवा कितमून तू मागे परीक्षा घेते असा काम करीत नाही ना बरे एका नणार मागे दादा तुम्ही हेल्प जाता आशिल्ले कामात खरी जालना कितली बरी दिलो काम मेळना म्हाका शिकता लोकांक करून काम मेळटा आनी हांव शिकून बी जगात पडील आसा आनी जॉब जाय म्हळ्यार 5 लाख 10 लाख मारतात हांव तुमच्या लाडू रे हांव तुमच्या लाडू तुमचं साप रे तुमचं साप दादा मागे पहिल्यात शिक्षणासाठी रीत काढील असा आणि हा दादा कितकाशे सांगलो दादाक ना ना हे सर्टिफिकेट दवरून का माहिती करा नाक मागे सर्टिफिकेट नाका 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 खूप करते आता अशी सर्टिफिकेट कित्याक तुमी लागले रे अरे कामा गेला काम घ्यायला आणि असे सर्टिफिकेट दवरून मी कितको राहू मेटल रे तो मेटल तूच खातीर तो देवाकच कबर हे निराकाराकच कबर काम तो मेळा तो मेळ असं कोण तू असं उरलेला कसे रे हा इंटरव्ह्यू देऊ गेला तो 5 लाख 10 लाख दे म्हणतात आणि हा कितल्या लाखाल रे तिथे पैसा कितल्या लाखाल तुम्ही सगळेजण मिळून या भ्रष्टाचाराचे आवाज किती उठवतो अरे आमसारखे गरीब लोक कष्ट आवाज उठेतो आणि आमच्या ऐकत तरी कोण आहे तुमचे लायको काढून म्हणजे असले हे कसले काढून रे लढची घेऊचे रे सगळेजण कसं उन्हात रे धर्मा जन्म म्हणाल भ्रष्टाचार बलात्कार लंच योग्य बंद दाखल तो बरे आमसारखे गरीब लोकांना न्याय मिळाला रे न्याय मिळाला हे सगळे भ्रष्टाचार बंद झालेला तरुण पिढी एक जाऊ जाय आमच्या गरिबांना ऐकत तरी कोण रे श्रीमंत आणि राजकारणी लोक त्यांची मग काय आमसारखे आमच्या गावाचे गरीब लोक कसं आवाज उठवतात रे आमच्या देशात कानून एक समान तेका श्रीमंत राजकारणी या कानूनात काय लागणार आम्ही या कारणात आमचे देश खूप वाढला कारण श्रीमंत राजकारणी लोक भ्रष्टाचार बलात्कार करते असतात आम्ही सगळ्यांनी एक करून हे विरोध करूच जाय हाय धर्मा हाय ती सांगते बरोबर असा आता ती सांगते रे म्हाका बी एक धैर्य मेळ्ळें चल आमी वचया आता
I like it. I like it. या सुंदर परिसरात हे फुल फुलले. माझे नाव जय जय. सुंदर तरे इसी विराट बवनी हो. हाय होतो दिला तू व्यवस्थित निघच्या. दादा किती करतो. गोजी करते. कोण नाही का. आ गुतो. यो यो यो. इज्जत तो पड़े थे लो. अरे हाँ इज्जत तो तुम्हारे पकड़े रे. हाँ बरे बसे सांगतो का. त्या चले मगला दीदी. आणि विचार बंधुरा. तू को देखा लगी तू किती कोणते बी करते हैं. हाँ बड़ी घुमा काढेलो. केंदला पेटला तू. हे काय करतो बे. अब सर म्हणला का मग नाव रोहित. अरे तू या अख्ख्या जंगलात कोण गेला. आणि नेक्स्ट टाइम या तो मैदान मला घेऊन या. मग थोडे काम आहे तर पण काय पाहू की जाणार की बरं बाय.
माझ्या म्हणे ना किती काम म्हणल्यार या शताब्दीच्या येऊ लागलो त्या शताब्दीच्या येता एक मावशी मेळ्ळी ती बी कास भाशिली सुंदर दिसताली या मावशी आहे किती सांग म्हणल्यार मावशे आरामी काय चाले ती पहिला तिथं मका समजले तू करतास मरे का हा या गावात कोण आराम ना म्हणे येलो की पहिला मका दिसायला लागली आणि किती का म्हणल्यार या हॉस्पिटलात एकदम कस्टमर येता हा त्या पर्यंत म्हाका तर फुसतच ना काल एक येयलो इंजेक्शन दिलो तो पळयला दुसरी दिसा जबरदस्त कामा गेल पळयला आणि हाय तर मेडिसिन दिली म्हणल्यार दुसरी दिसा कशी पास आता म्हाका खबर उरता पण हांव ती हुशार करता पळय आणि पेशंट म्हणल्यार भरपूर येता हा घरा कडेन लायन लागता जबरदस्त आणि हाय तर एक इंजेक्शन दिल मुलाने अशी सुंदर वैता सुंदर सुंदर बाहेर येतो या इंजेक्शन त्यातून खबर असा हाय त्यांना तिने दुखलं पळया वैता घराकडे पेशंट खूप येला असता हॅलो कोण बोलणार मनीष बाळा चंदू गो मागे मग नंदा नंदा आणि किती गो सांग गो ओय हात तुझो घेऊन पण लोकांकडे एकदम हे मग हात मोडलो का अहो मोठा असतो म्हातारे तू असलं तर आदळ मिळाल म्हाका कळते ना बघ तशी बोले ना को माता शरम तरी कोण का माता या शरम ओपरूता दोन होता तशी ओपरू दोन किंवा म्हणे तू काय किती किती बोले ना तुझे गुंटा मागे पाठी साली गुंटा काटल ग तुझे बाग येणार मी घंटी गुंटा लाईन आते आशिले पिछे पळे बाकी आशिल हाव पळेता पळे की सोडे ते सोडून जा गो किती सोडे मग मान कशी तू कशी सोडे गो सारखी जोडूला ओबरूदार उडला मग या गावात सगळ्या ओबरू तर दोन जो मातर कोण तशी नाही गो ओबरूदार तू असलं बोले फुलानी दुसरं तर ओबरू तर वैतल कितलो हा मग हा कोण तू खबर असा सगळ्या काही तू अजून काही ना हा कोण खबर असा डॉक्टर नंदा MBBS एक BS का लायला हा मग गडबडीत आशिलो कित्या म्हणा माझ्या घराकडे पेशंट भरपूर येला चष्मा धावून लागलो तू पळयला मध्ये आहे मग लक्षात बेजार ना गो म्हाका बरें दिसलें किंवा हांव मगो घरा भितर होता माझे घर मगो सुधाकर घर ना आणि तुका किती आराम ना झाला मगो म्हाका फोन तर सांग हांव येताच घेवन घराकडे हा किती चालतं गो इतलेच मगो एक काम कर मोबाईल नंबर असते 9449072806 माझे लक्ष कळले त्या मात्र मिस कॉल मला पुरा तुझ्या घराकडे येता तू तर दीप कशी पाडणं ते हाव बोलून घेतो हुशार सांगली
बांधू का लोक नंदास मग मागे एक मग चोडू दाशिले रांधू तालुका रांधून झालं गं. काय घरात कोण लागो अरे, आणि किती काय तुका रांधू मग आम्हाला सगळं करता. नुसत्याकडी करता, लेप्याकडी करता, पेढेकडी करता, लेप्याकडी करता, बांगड्याकडी करता, सगळं करता. आम्हाला पुसून करता, पाय दाबू करता, गळ दाबू करता, हे सगळं करता. काय तुम्ही झाले बकरा मटण बोल पाहिजे तर ते चांगलं काम हा, बघ बकऱ्या मटण बी करून काढता. काय बघ झाले तू माले मागे सुना घरा पाटल्या हली घरा पाटल्या अरे टाइमाला सुस्त नसता बरं, बरं, काय हो? हा, हा. बरं? हा. अरे वा. आम्ही आधी आढळलं. लावा, दिसत नाही, नको. नाही, अजून मला दुसरं आढळलं का? अरे बाबा. Thank you.
निराकारा मल्लिकार्जुना मागेल वडाचं बोट टेन्शन असा मागेल बहिणीक लग्न करते मागेल बहिणीक बरोबर चढ मेळा करू आणि त्या गेले महाराणी मुलगी उल्ला करू फक्त तुझकडे मागणी करते जेव्हा तुझकडे मागणी करता कविता बाय कविता हा बाय बाय तुझकडे माका फुले कशी नाही काय मग तुझे लग्न करण्याचे विचार केला हो बाय लग्न नाटक मला कसं हे किती सांगतो तू हे किती सांगता बाय तू ह्या घराची लक्ष्मी असतो बाय तू लक्ष्मी हवा पेशा माझ्या जीवनात चालवचा नसलो आणि तू व्यतिरिक्त उद्वार झाला तू व्यतिरिक्त उद्वार झाला बाय हा रात दिवस एक कर पेपर लिहून हात फेटफेट झालो आज हे प्रेस रिपोर्टर जाऊन कुंतू बाय काय कुंतू बाय हे सांगितलंय अजूनही ती प्रश्नात उत्तर दिली ना तू लगन जर गावाकडे गेलं तर नाही मागे मनात समाधान जातं बाय समाधान जातं किती दिवस पण तू घरा बघतोय तू मग वचन दे तू लग्न जाताना बाय तू लग्न जाताना वचन दे का तू गेले कोणी मना ना नको तुला मग आता सांग मागीर आणि टेन्शन नका हा तुला ते परत लग्न कर घालता कोण तो आणि ते गेले नाव किती तुम्ही तुझी खातीर पक्का साथीदार असतो हा त्यातला धर्माकडे वचून उलयता नंतर तसाच हा रोहिता मेळटा बाय हांव येता I love you.
तुका कॉल केला रागायचोच ना अर्जंट कित्याक म्हाका पयर उठता तुमी कितना मोठो तुका वाटतले ना ललिता गेल्ले कडेन म्हाका तूं गेलो भास जाता गो तूं गेलो भास जाता तू ना जाल्यार मागीर तुका काही धरत ना गो काही धरत ना मागीर कॉलेजाक गेल्यात आनी ते म्हाका सोड गेले आणि तो दृश्य आणि तेगेले एक्सिडेंट जाले घटना मागीर जिवना परपराक रिपीट जातेच आसा म्हाका त्या दिसाची अजूनही याद आसा जर आमी कॉलेज जाल्या नंतर गुळी पळोव वयता आशिल्ले तूं म्हाका सोड वयतशीर गो तूं म्हाका सोड वयतशिल्ले तूं परत यो गो ललिता तूं परत यो तुका कितला बी विसरूंक प्रयत्न केला हांव तुका विसरूंक शकना हांव तुका विसरूंक प्रयत्न केला तुका ती भयर चाचा म्हाका समोर दिसता तर हांव फुल्ल पिसू जाता तूं म्हाका परत यो ललिता तूं परत यो ललिता परत यो ललिता I love you ललिता I love you
चल्ला आणि तुझं दात बरोच मरे काम करतात रे दादा माझे खूप त्रास केला रे हय रे तुझं दात खूप बरो मनीस आणि तू माझा इथं हॉटेल किती असेल रे हय रे तुझं दादाले लग्नात तुझं उलोवपा पेल्लो म्हणलं म्हाका कळना कितें सगळं सांग रे म्हाका कळ तुझं दादा खूप पसंत कर कितें तुझं दादा काय प्रॉब्लेम ना जाला हांव मुखार उलयना म्हण ही सांग रे तुवें मागे दादा तुगे भयण पसंत करता हय रे कितले मोठी न्यूज सांग रे तुवें म्हाका हय रे त्यांच्या न राक्षस जयचंद्राच्या वाचयले कळ तेन्नाच्यान ते ताका खूप पसंत करूंक लागले धर्मा तू काहीच टेन्शन घेऊ नका माझे दादा मरे हांव समजून सांगतलो आणि तो हांवें सांगीत तसोच आयकतलो थँक्यू सो मच रोहन हे कितें करूं हे खुशयेन एक मरा चाच रोहन पाठ केलं संकेत राणे प्रकाश राणे 200 फूट राईट दिलं तसेच साईड विलन जयचंद्र काम केल्या प्रकाश राणे 500 फूट राईट दिलं ते मिळून रोहन जयचंद्र पाठ केलं जगदीशा प्रकाश राणे 500 फूट राईट दिलं जयचंद साइड मिलन जयचंद नमस्कार आता आमगेला नाटक मॅनेजर विनायक राणे आणि स्टेज मॅनेजर सुनील राणे प्लेयर युजर आणि तसेच लेखक अमित मुकुंद नाईक आणि आमगेला डायरेक्टर जालो विनोद नाईक तुमचं सुद्धा प्लेयर युजर आमगे बारीक गिफ्ट आसा लेखक आणि स्वीकार करता तसेच आमगे डायरेक्टर जालो विनोद नाईक दिगाडी तेंचो सुद्धा स्वीकार करता तसेच हे नाटक बरयले लेखक अमित नाईक ह्या नाटकाबद्दल एक दोन बोल करतात सगळे प्रेक्षकांक धन्यवाद मागेले पहिले नाटक मागेलो प्रयोग हो 5वे प्रयोग तुमगेलो असोच साथ म्हाका उरूं जाय आणि मागीर हिंगा नाटक प्रयोग करून दिल्ले बद्दल तेंचे गांवचे लोकालो आमचे कलाकारारो आणि कमिटी मेंबर अध्यक्ष सगळ्याक धन्यवाद थँक्यू एक गोष्ट बोलत बरेच तुम्ही प्रॅक्टिस केला आणि बरेच नाटक करते असतात त्यांना धन्यवाद आणि तसेच अर्जुन पाठाक प्रवीण मांजरेकरांन 250 रुपये दिला तसेच त्यांनी स्वीकार करू अर्जुन पाठ केला 250 रुपये आणि तसेच जयचंद्र पाठ केला प्रवीण मांजरेकरांन 250 रुपये दिला आणि तसेच त्यांनी येऊन स्वीकार करू तसेच नाव स्वीकार करते असा आणि तसेच रोहन आणि प्रवीण मांजरेकरांनी 100 रुपये दिले असतात तसेच रोहित 100 रुपये दिले असतात ते हा स्वीकार करून त्यांना भेटते माझे नाव नंदा MBBS डॉक्टर BA एक्स्ट्रा लाईट हांव केला
आणि किती काम म्हणल्यार खाली इंजेक्शन दिलं म्हणल्याने दुसरी दिसा बंद लागतो पण तिसरी दिसा येवचोच ना मागीर हात पूण कितलो बरो उरता पळया ह्या पेशंट खूब कमी जाला ह्या घरात खूब पेशंट येवतात हांवें बी गेले फावटी बी बुडिलो कोणी आराम ना जाल्यार म्हाका कॉल कर म्हूण म्हाका कोणी कॉल केलो ना लग्ना बिजी आसा आसता आयस्क्रीम खावूंक सांगलो काय बेजार ना गो अशें पेशंट खंय ना सगळे लग्नाक गेला पेशंट कमी जाला ते मॅच जेवण करून गेला गो पेशंट कमी जाला आसता आनी कितें काम म्हणटा हांवें बाबा इंजेक्शन दिलें म्हण न्ही एकदम लोक बरे जाता तेजेर पेशंट कमी जाला तर इंजेक्शन मारल्यानंतर लोक बरे जायो स्वतः तू मोठ परत येणार तू कित्या परत येणार तू देवाकूच खबर पेशंट कमी जाला बस खूप पेशंट आहे तुमका पेशंट गेला खंय खंय सोदूं गेले ना तर जागू खंय तर चेंज केला बरं दिसता आम्ही काम करायचं ना आणि ते किराणा जरा हॉस्पिटल झाल्या किराणा कर निको मागे सुद्धा करा एकदा आधी करा एकदा पाटाक कर निको हेच कर नी हे इनो पेशंट भरपूर येता गो ते आता सध्या येता रे सध्या कमी झाला किराणा झाल्या हा तो किराणा झाला बिल पडाय हो घालू जाय नाको हो नाको इनो बरे आस गो मागे घराकडे काय पण येणार चालू पेशंट येऊन झालं पडाई हो बाई बोला ना मुला त्या तसं तो बघ म्हणजे काय पेशंट आहे त्या शिकून हो डॉक्टरला आणि ह्या किन्नर एक मल्टीपर्पज हॉस्पिटल मागे रप्पा जमीन आज तुका जोडून गेला अरे क्लिनिक मध्ये डायरेक्ट ते हॅलो आ बाळाची गोडी लई येले इराण आणि इराक जरी जरा त्या किन्नर पेट्रोल आणि गॅसचा उजवळ कपडे विद्या लावून काय बदल ना देवा काशी पुरुष देवा आज तुंगेला पिक्चर बनेल अष्टबंधन केला गावातले गाव पडून स्वर बंद केला माणसाची किती प्राणप्रिय वर येतले सोरो सोरो जीवाक बरो जीवाक बरो सोरो वाचना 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 सोरो पळयता कितें घुमट चालू जाता का आणि किती हेका दिवस करता हेका दिवस पुणे दिसता तुका ओके पर खायला का मामा मामा किस सांगतो काय
इंगे आले पाठी पाठी किती होता पाठी ओरड लागतं या थोडं थोडं मोठं बाबा किती झाले किती झाला आणि काल किती खाईल रे अरे शपथ सांगत राखू गेलो या सुट्टी पैकी बाईने सुंदर कन्या सुट्टी केली पडे या सार दोरे पडे याने किती सुंदर वास या वासान थोडे जाताना थैत बसला नका मी आईला सांगणार आहे तोपून घेऊन गेला आणि महत्वात एक टेबल खुर्ची घेऊन बसलो आणि बुराकात जाते होईल काय होईल बुराकात त्याने घेऊन बसलो खाली तिथंच कमरात पड्या हात धुवून गेला मुख्यांची जाऊन खबर ना पडे का तुमचा सोसून घेऊन जायला जमली क्लास मार्गर पडलो पोटा भीतर बाटली घालून नेले पड्या सोड्या तरी आवड शपथ सोड्या गरम मुक्का बाटली घालून नेलं मात ठरला बाहेर दिला ना तर आडा दिवशी वाट नाही तो मागे
पगार 5,000 वर असतं मागेले कापी बघ तू म्हण तो एक पगारा 2 काम करू आली रे बघा वाटलाय रे एक काम कर घेऊन कसा पाया जाऊन बाबा हाती बेतात जाव ते अगदी होऊन उडे या होडी गेलो काय ना चला मोर्चा हात घाला या गावचं रुद्राधीश रुद्र तू कसा आहे बेटा अर्जुन माझ्याबद्दल पेपरावर करायचे बंद काय रुद्रा सक्ती सगळी ह्या गावची वडामुखा राज्य मागे कर्तव्य असा आणि ह्या गावाची चपळ ते हा पेपराचे घरे तलो तू किती करते कर अर्जुन तू तुझ्या कर्तव्य करते ना
नाच सोडणार मागे जीव घेतलं की काहीच पेलवणार नाही. अर्जुन तुका ह्या कामाक तुका मरण बी असा याद दवरून घे. म्हणतलो पण तुका भिवून रावना ह्या गावात एक रिपोर्टर म्हणून येतलो. बस अर्जुन बस. आणि तुका थोड्या दिवसांनी कळटले शीत जातल म्हण घेऊ. तू सगळ्यात हा भिव येयला रुद्रा मग सायडी म्हाका लेट जाते आता मागीर भयण थंय वाट पळयती आसमा गली. होय तुझ्या बहिणीक सांग माझ्या यौवनाचे सुख घेऊ. मागीर भयणी बद्दल कितें तर उलोवप तुगे जिबी कापून हाती दितलो याद दवरून घे. अर्जुन कसे असं पळय भाव बहिणील बंधन. अर्जुन तू कसारी तुझ्या बहीण तरी तुका बरे कान राहू चलान तुझकडे अशा सबूत पुराय म्हाका दी. तीन जरा तू मात कितें करतल रे. शिवान शिवण चला. तुझकडे दिवचे बदल्याक ह्या गांवच्या लोकांसाठी हांव मरतलो पण तुका दिना. तुका बऱ्या भशेन सांगते असा ते सबूत म्हाका दी. मागे जीव घेतलं की हांव तू दिवचो ना रे. तू कितें कर तें कर म्हाका वचूं दी. अर्जुन तू एक साधा मनीस न्ही. तू माझ्या मध्ये काटो जावन आसा काटो. तुका ह्या भूलोकाच्यान या भूलोकात पावोकच जाय. वच अर्जुन वच. कितलो दिवस म्हणल्यार मागेर हातींतल्यान चुकतलो. या वाघार शिकारी करून शिकारी हातीक लागला. अर्जुन तुझ्या शिकारी गंधन तुझ्या रगत पिन झाला मागे लाव रुद्रास्ती. मित्रा एकदम डल्लास कित्याक. किती पिणार रे तो अर्जुन म्हाका शाळे पान दाखोवन गेला. देव जायचे तुझं काम किती झाले सांग. हाय ते पळयते पक्षी मातकीच्यान भंय सुडू लागला. उडू लागलार विसर मित्रा विसर. ते केन्नाच साथ ना रुद्रा. एक टायमार मागे जीव जाला दितलो पण तेगे सौंदर्य घेवचो केन्नाच सोडना. पळय जयचे तकली वाईट करून घेनाका. तुही तरी आवाज दिलार तुझ्या फाटल्यान कितकी चढू लाईन लागतली. ते सगळे विसर आणि माझ्या बिझनेसात लक्ष दे. थोडे दिवसात रोहिताला न्ही कविता लग्न. कित्याक त्या आमच्या दुश्मना रोहितान लग्न. हय रुद्रा हय. त्या रोहिताक स्मशानात पावोकूच जाय. आमच्या रोहनात स्मशान राखू दवर. रुद्रा तुगेल विश्वास म्हाजेचेर उरला. तुगेल खंयच्या कामाक हो जयचेर केन्नाच फाटी सरची न्ही. मुखार आमगे प्लॅन कितें. जयचंद आमगेल मुखाल प्लॅन त्या अर्जुनाक मान तेणे पेपर प्रिंट करचे बंद करचे. मागीर त्या रोहिता भावा रोहनाक माइंड वाईट करून घेवन कविताक आणि रोहिताक घराच्यान भायर घालचे. मागीर तशेंच पुरा रोहिताल आसती आमगे लावार करून घेवचे. मागीर कविता सांगून रोहिता डायव्हर्स देऊ लायचे. ह्यात मुखाल प्लॅन आमगे जायचे. ह्यात प्लॅन. गुड आयडिया रुद्रा गुड आयडिया. रोहित ಈ ರುದ್ರನ ಮತ್ತು ಜಯಚಂದ್ರನ ಮುಂದಿನ
वकीलच्यान जावन अनाथ आश्रमावर जालो आनी शिकून इन्स्पेक्टर जालो आणि या गावात पाय दवरला तुमसारखे लोकांक सर्वनाश करो आणि तुमसारखे लोकांक या गावात स्वार्थ घेऊन दिवची ना अत्याचार जाता थंय हो धर्म विरोधा कारण नाचनाच सरकार पेट्रोल खर्च करचो हांव न्ही या कलियुगात अत्याचार भ्रष्टाचार बलात्कार करचे खाले सतत करता मागेल म्हाका खबर आसा श्री कृष्ण रक्षण केलो महाभारता भितर जाल्यार हो धर्म रक्षण करतलो या गांवची लोकांनी FIR compromise हे करते मागेल चालले मागेल किती दिले वन ऑफ हे लुका टाटे जाल्यार धर्म भितर कुरुक्षेत्र धर्मवीर पाठ केला रुपा नायक 500 रुपये दिला मकेरी आणि धर्मवीर पाठ केल्याने घेऊ जाय आणि तसेच रोहित कदम त्यांनी बी 500 रुपये दिला सदाशिव यांनी बी धर्मवीराक 500 रुपये दिला धर्मवीरा पाठ केल्याने घेऊ जाय धर्मवीर थँक्यू त्याक देव बरो करू तसेच पिंडात पाठ केला तेक बी पाठ गणेश कोळंबकरांना सिद्धराम त्याका 500 रुपये दिला ते घेऊ शकतो नंदा म्हणा डॉक्टर पाठ केला कृष्णकांत मकेरी आणि बैतपूर यांनी 1000 रुपये त्यांनी दिले घेऊन कृष्णा मयेकर सॉरी बैतपूर धन्यवाद कडे अर्जुन पाटकरला 500 रुपये दिला सांगून घेऊन अर्जुन अशोक नाईक कडे नका देवाला बरे आयुष्यमान मान दवला करू तुम्ही बसा हा उदार आता ती सांगू तू करतले डोळ बंद कर अरे बाबा हा डोळ बंद कर हा चलता कसे तू हा वाचते तू डोळ बंद तरी कर ओके बाबा करता हात करतो डोळ बंद कर
दीपावली सावकारांना की करून दिलो त्या ते गिफ्ट करून येलो आणि हे मग रोहन येईल तर रोहन आता आज पुढे एक मारण आहे दिसता दादा अरे रोहन किती झालं आज मागेले प्रमोशन झालं काय गेम आता खुश झालो तेव्हा तू आम पावलं रे दादा तू आता काय टेन्शन घेऊच ना अरे रोहन तू असताना मग कसं टेन्शन सांग पळया थँक्यू दादा दादा वहिनी तुम्ही माझ्यासाठी खूप त्रास केलाय ते कन्ना विसरू शकणार अरे रोहन अरे दुसरा कधी केला रे तू माझा भाव नाही हा भाव कधीच केला दुसरा कधी केला नाही दादा ती कर्णात मग आई बाबाला माय कर्णात कमी पडवतील ना अरे तू पण दुसरं नाही रे तू माझा भाव नाही हा भाव कधीच केला नाही सगळे तशी नाही रे तुम्ही म्हणे म्हाका बाबा माय दाखयलो आणि वहिनीन म्हाका आईन माय दिले अरे बर तू मगे देण्यापेक्षा मगे तुझच असा आणि मगेला दादा घेऊन चौका तुटलं दादा वहिनी हे खुशी ते सॉंग सांगण्या नाही हे सॉंग का नाम काढा तिथे मला वहिनी का आम्ही बांगाई गेला वहिनी पळ्या तो ना म्हणता सांगू का म्हणता जन्मजन्माचे बंधन
आणि पुरणपोळी बी केला जर फटा खोकला होत्या जेवणा होत्या शेजवारकर यांनी 500 रुपये दिले तर रुद्रा पाठाक धन्यवाद. हे 500 रुपये दिला साहेब नंदा नंदा डॉक्टर एक बार आवाज केला फिरू जाता अरे बाबा या जुगार गेलो हो गाव नाही म्हणून टेलरिंग आता उद्या गाव म्हणला सीझन मी मे महिना कायला मेटा मी करतो गेला तो अरे टेलर बाबा तू आता किती आहे आता तुमच्या गावच्या 2 वर्ष झाले गदडी अजूनच आहे दिली ना मागील पळेला गदडी घेत का पण आपले किती करतो माग पळे इतकं बेजार हे काम करणार किती काय खंयचो गेले कडेन हे आमच्या गांवांत थोडे न्ही पिंड कशे दिसतात तो वाटेर हे अशे दिसतात बेजार येवन पळया टेलर दिसतात जिवार येवन बेजार अरे बाबा ती आणि म्हाका ती चंद धरून ना अरे बाबा बाबा चेडी शिव दिल्ली ही सांगू तुमका त्या मेल्ल्यान मागेलो टेलर 2 गामात मेल्ल्यान कितें केलो त्याची इले कान इले ऐकत कमी मोर पाड पडो हाँ वचून पळयला अरे बाबा चेटी शिवून दवरला रे अरे चेटी शिवून दवरला पळय पळयला रे इंद्राल चेटी पिल घाता पळय इंद्रा पिला तसली कोण दवरला आता रे बाबा ह्या चंदाने अवतार पळत नी ते आणि आता मागे किती दवर तुम्ही सांगू काय ना इतकं बेजार येवला रे जीवा हे टेलर बी नका काय नका दुसरं किती काम करे म्हणते अरे थांब हे तिथे माप पळत मांजरा शिंदी दिसतात म्हणजे आमच्या अरे बाबा अरे काय रे त्या दिवस अजून मगर बाबा चेटी शिव तुल्ली अजून किती तुल्ला रे ही चेटी गो चे त्या चेटी पॅच मारचे आणि त्या इंद्रा गरवाल मोठ्या पॅच मारचे पण समाज ती आणि चेटी तू घेऊची देवा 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 किती चाल रे अरे बाबा ते किती सांगते म्हणला की तिला बेजार येता किती झालं म्हणला खिचडी कर गेले कर चपाचे तोडं जाऊन दिलं या गल्यान मेल्यान त्याका इले कान ऐकत कमी आवडा म्हणतो अरे बाबा रेडिओ चेटी दाखवायला तू बाबा किती ओरता आणि कर वेळ दिसता चेडू म्हणला वेळ दिसता आपल्या आता एकेकडे चेडवा थांब बघ त्याला गेलो तुझा पण पळून पडले त्याला जाम जाऊन राहिला तू आज चेटी काढू काढणार ती वरकट लोकाला असा आता सीझन नाही लग्नाचे अरे बाबा हो कोण निकोल हो कोण निकोल शकून द्यायला खत होतं आहे आमच्या टेलर आता रोजून घेऊन रे म्हणून शॉपार सगळ्याकडे मग दाबत धावले
मे महिन्यात सीजन आहे का त्याला 2 दिवस दिसत नको बा येतील बाई ए हवे दिली जेडी निंदी मग बाबा जेडी होड असा की कोणा दुसऱ्या जेडी दिला नाव कलर बी तोच दिसता आणि बाबा ती फाटली नाडे चेटी पळती फाटी घालता आली किती तास तुम्ही खबर नव्हती मला बाबा जेडी नाही बाबा जेडी हाऊ होता बाबा जेडी कशाच नका खबर मागे सभा कळत चल दोनला त्या चाल्या मग ऐकतच ना गेलो देवदेव ओच मला येत होतो आणि येत मला होता कष्ट काम खूप वेळा मग वाट बघे कष्ट मी चेटी करतो ना ते नका खबर ना माका तू संचार जेडी हाय न्यूज पटली फ्रेंड बी जायचं का अपने काय गेला जाता रे मग बी पासवर्ड लगाते का अब चेटी हम आता किंचा नाही संचार के हाती ना जरा सुगर पासवर्ड करता ना गावातले नाका हा आडून देता काय टेन्शन घेना गावा अरे तुमका साल विद्या लागल नाटक किती लावले आके चला ना पुढे तुम्ही स्टाराची मुलाची कॅन घेऊन येणार कॅन उड्याला मिळणार बघा अरे मामा कोण करती ना मुरीला अरे मामा या रोज करे नका पहिले आमचे जेवला मी रोज लोक खाली जातात आम्ही वाटतात आणि तू हा पुरा रोज तुम्ही घेऊन किती ये बाप्पा जमीन सभा करायला काय कवर माय एरिया तू विचारतो कोण रे मगा हा मामा अरे मामा तू एका ताने आणि त्याका धोळता आम्ही काय विचारतात आव करता काय तू जलता हे गुलबर्ग गाड्या गाण घे तू वाजे ते जी नाही फळे लावली जरा हे तो ना मामा अंका फिरले तो हा फिट चला लागेल माझी तू विचारता कोण बघा हा आणि हे माझे जीवन साथी बाकी आम्ही दोघे जण आमच्या मर्जीप्रमाणे विचारे अगं तूच की झालं आम्ही गेला रे अगं तू हिंकी नाही रे गं तू आज हॉस्पिटल गेला नाही का हा तिकडे चेडी शोधली त्याची घेऊन येईल वो देखती चिवता क्या तुझ्या जीवनाच्या निराकरणावर अरे मामा आता ते एकटे येऊन गेलो तू तर असं पिलं रांगेल मुकाल जीवन कसे अरे पा माझं बळे चंद असेल रे ते माझ्याकडे वाईफाय म्हणजे ते अरे कसली कशी ना ते रे घरात कमावला म्हणता पुढे वाईफ मेड म्हण ते इंग्लिशात म्हणता म्हणजे अरे त्यात मामा ते वायफाय मेड मी होम मेड ते जा सांगू कोणाला तुझा तू पता सारखी रोबोट मिळत ना तो मिळत नाही चंदा अगं तू तेमगे काम करतो का अरे होय त्याच्यावर डॉक्टर असा अरे बाबा हॉस्पिटलातून काम करता बोलेले पुऱ्या घरी उतकारले धावू लागतात आमच्या इकडे आता करून गेले ना संसार हा तिथे डॉक्टर पळतात किटकिंची पळतात क्लार्क पळतात हा अगं सांभाळ रोग ते गेले आणि चालू ती होडी होडी इंजेक्शन घेऊन तू कुठे दिवशी ती त्या दिवस अरे हे चला एमबीबीएस डॉक्टर त्याका घंटी इंजेक्शन कोणा देऊ द्या कोणा इंजेक्शन देऊ द्या कोणा गोळी देऊ द्या आणि कोणा इंजेक्शन घे देऊ द्या बरोबर बोलता आणि ही गोष्ट मुळात बाकी तकले दारू पिऊन बाकी मामा कित्या इतले हे करता रे वचनो कित्या पिऊ लागला हा बरे पोर आसा पोरी बायल आसा हा आमकां बेजार दिता हांव तर एक ना म्हणून रडटा Come
छंद दिसतात का बाहेर पाहिले कातरलेले काही पैसे दिसतात का किती सगळं खाताली का तू? अरे ग ती ग ती सिनेमाची हिरोईन कातरलेली काही ग कॅटरीना कैफ. आ शेते मगर सोचन मामा. पोरांचं सगळं मेंदू गेला. बाहेर बाहेर मुगा बाहेर बाहेर मुगा त्या दुकान का जन्म मला जाण गेले का त्या दुकानच्या तो एक भागा नजरे पटला हो, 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 बघी. म्हातारकडा वरची बुद्धी येला आहे का? हो, पिऊन पळे रोड आणि आमच्या जाऊन ना. आता पाऊस यायला आमच्या रोडा किटल म्हणे हेलीच कशी आणि पळे लागला. एक चुप अरे वा. मामा, चल आम्ही घरात जाऊया. तू चल हम येलो सांज जाऊन लागली माझ्या जीवचा टाइम येलो यंदा तू चल हम येलो हा, किती आहे बाबू? या पिंड का बरं? तू विचार हा, होय ना. अरे, आणि काही मेड का म्हणे, ही पिंड पेक्षा दुसरी पिंड. चलो आता गायचे पाच काय दुकान आली आहे आगे वाले जाऊन तू येता पळे गाव में पळे चप्पल जन्नत इतकं भारी दिसणार तर सडा त्याची जन्म दिल्या आपण आता मागे वाद घराकडे येता पात्र गेला की राजेंद्र शिरोडकर 500 रुपये दिल्यासाठी घेऊन जा मुद्रा राजेंद्र शिरोडकर आणि तुझे सगळे समाजचे धंदा दुकानी तुका जोडतात दोन रुपये गंजवण काय गेला पाहून झाला मग लाट धर्मविरत इन्स्पेक्टर तू आता जिवंत राहतो काली काली 3 दिवस या 3 दिवसात
धर्मवीर मागेल फाटी येणार तुझ्या सरुनास सतलो या मुद्रात हात जोडणार ईश्वर ना झालार भस्मास दोन जागे बस बाजूला बस मुकुरीला हॉल धर्मा तेरे जैसे ऑफिसर कितने भी देखा है ऐसे कुत्ते से डरता नहीं है तुम जैसे शेरों को बहुत देखा है रुद्राज देखा एक दिन जरूर आएगा इंस्पेक्टर जिंदगी देता है परमेश्वर मगर तकदीर लिखता है ये धर्म में ये इंस्पेक्टर पैशासाठी या गावात विकू लागला पैशासाठी अस्ती केल मुजोर इच्छुक असायचो पर्यंत धर्माचा पर्यंत असं केन्ना करू दिना या रुद्र साम्राज्याचे सर्वनाश करू वैल्या देवेंद्रेला बी जायना धर्मा तुका तिथं पैसा तिथं घे आणि वचूला मागे लावाय कंदले एक गाव ना आणि कोणाच्या जे करता त्याच माल शिवाय मागे लावना तू एक ना एक दिन बारीक बारीक तुकड कर या गावची कुत्र्या गाव कंदला मागे लाव जन्म वेगळत रुद्रा एक ना एक दिन कबूल के साथ माल बंद कराऊंगा हाँ तेरी माल बंद कराऊंगा के पिल्ले तेरा जैसे बहुत देखा है चलो जयचंद जाएंगे बाद में देखेंगे रोहित का घर पे जाके कैलासात शिव पार्वती नर्तकाची सर आणि नागलोकात नाग आणि नागिन नर्तकाची सहल जाणार या रुद्राल भूमीचे भूत नाचू लागले म्हणल्यार शोभ दिसतली त्यांच्या नो रुद्रा नो या आमगेल साम्राज्याचे भूत लोकांचे एक दिवस ना एक दिवस भूमंतर करूकच जाय रोहित हे रोहित तुम्ही किती आला तो रोहित आप खेळू जाशील हे बिना बाहेर गेला मागे या ना आशिलो बरोच चलो तुम्ही होतो ना काय इच्छा पहिला सांगू तो होता हे कविता तुझं सीधा साधा हो ना तो तेणी माझ्या फ्रेंडा खिचान पैसे इले ते तुमच्या अंतर दिवू धंदा त्याची बदली त्याची किती आहे
तुझ्यासारखे सुख दिवस जाणला त्याच अंक दे म्हण घेऊन अरे तुम्ही मनुष्य का राक्षस रे आमच्या म्हटलं किती लागला तुम्ही ए तुझ्या जवळ इसा किती आहे ना म्हण घेऊ तो आमचं सांगतालो सावकार आप तुम्ही मला घराकडे किती आला तर मग तुमच्या पैसे गेले केन दिता सांग माय फ्रेंड आज की हमकिंच्या पैसे कसे करून वसूल करून घेऊ खूप जाय सावकार मग थोडा टाइम द्या दिस सावकार अरे कितके दिवस तुका टाइम दिवचो केन्ना मेळटले ते पैसे दिस सावकार मग भाव रोना पेमेंट झालं की तुमच्या दिस सावकार अरे तुगेर भाव दिव जाणला कित्याक घेईन ते पैसे आणि व्याजा समेत दितू तुवे केन दितलो सावकार मग व्याज किती आला तर 10 लाख रुपये सावकार हा तर तुमच्या 10,000 रुपये गेलो 10,000 कशाला अरे ते पैसे घेऊन आणि मी साडेपाच सांगता दिस सावकार थोडा टाइम द्या सावकार आता एक तू काम करू शकता ते कर काम केला तुझ्या ते हा पैसे माफ करू शकता सांगा सावकार किती काम ते तुझ्या रोहित तुझ्या ह्या सुंदर अशी बायलेले तरुणाचं सुख दिला आणि ते पैसे माफ करता माझ्या पंची वेळेला हा रडा भी पावतो किंवा पंची दलो माझ्या कविताला कला करतो दिला अरे पण दिव जाणला म्हणाले फक्त सता जाता सावकार मी सडा सावकार का सडा अरे हे झालंय का रोहित असं काय म्हणत मी तयार असा रोहित उठ. रोहित तू तर पैसे देऊन जाणार तुझ्या ह्या आम्ही बायले तरुणाचं सुख घेऊन सोडून दिले. सावकार नाका हा तुम्ही 35,000 मग थोडा टाइम द्या सावकार थोडा टाइम द्या सावकार आम्ही तुमको भय पडता आमका की शिक्षेची नका दाखवू कविता काका माझा काम नाही गो अगर कोई प्रेमात बंधन मध्ये मंगळसूत्र मग माफ करतो तुला पुरी केला होतो आई बाबा दूर केला अरे कसं झाला जोर झाला जरा आज आम्ही ही परिस्थिती किती केलं माफ करतो सगळं खरे पण हे तुझे पैसे भेट घालणार असे पैसे घेऊन देता हा पळेता यो त्याच्यात यो
कविता मग माफ कर कविता मग माफ कर देव बरं करू. लोणचे लोणचे घराकडे
पण हवत ना त्या नाव मिळालं तरी हरकत ना हा वक्त रे बाबा डॉक्टर का सोडून दिला ए जी गॉटीचे पहिले इंजेक्शन दिले पडे त्या दिवसाच्या नाव गिरगिरता तकलीफ तक गिरगिरता अरे सरा म्हणता ना पहिली टेबलकडे येऊची पेशंट कमी आणि तू असं म्हणते ना अशी बी अशी नाव जाऊन त्याले डोक्यात काय फटी चला तू किती चंद दिसते ग बोलू बघी तेव्हा बोलू बघी तेव्हा पेशंट मस्त झालं त्या दिवस इंजेक्शन दिलं थोडं झालं का सरा का एक रोगाची निवृत्ती करणे तू कोण पेशंट तेव्हा शपथ काळा शपथ तुझी शपथ पडेला मग माग एकदम मग झुम छंद दिसते मामा माका आणि राग आला ना माका आणि राग आला काय ना त्या दिवस इंजेक्शन दिलं तशी चालत का इंजेक्शन दिलं का अरे हा सध्या हॉस्पिटल किती आहे गौर असते का तुझं पडत तुझी आधी नीटच पटली पाहिजे थोड पडले मग उलटी येतात शी जेऊ सीता जाईल नका कळलं ना कसं नाटक पडे हो तरी सांगू म्हणजे भांडण उडया पेशंट डॅमेज झाला आमचा किती झाला हो दुसऱ्या समजलं आणि एवढी पेशंट आमचं नाव करून उडत हे मामा खूप आवडते खूप आवडता खबर असा अंगेल सावकाराक मी सावकाराकडे पेशंट देना दुश्मन टेन्शन होता आणि पेशंट देना मग डॉक्टरी पगार देना पेशंट ना तू टेन्शन केला ग तू एक के मग लाईन मार तुझे घेणा के पेशंट लाईन नाला ओ नटकेट मामती एकच घे लाईन मार पडया हां अगदी काय ना कायम भरते सगळ्या गायचे बडे भरते सगळ्या गायचे खेळाचा तुझे इच्छा नाटा माझे
आणि सुट्टा होय. शिद्ध लेवलबाकी केरवडी मल्लापूर कचरा हलवा. पाळणी हलवा. उपसिट्टा हातून विसरणार आहे. माझ्या निवडता तुम्ही मागेल मामाला गेले जा आणि तुझ्याचं फळा भेट लागेचा पतंग वाचो का तेव्हा बाकी वेळ करा कारवा शिरवा कडवा पटेगाई. किन्ना पटेगाई. एवढ्या कुठून सांगता किन्नर गावात MBBS धंदा डॉक्टर मुंड जागा करायला ओके. एकच इंजेक्शनात सगळे आता शिरो ओके. अनेक सगळे हॉस्पिटलात चंद चंदन. चंदन नस पटेगाईचे. सगळे हात बोलतात खूप सुंदर बाई एक एक हात त्याला तो सगळे साफ सगळं येतात आता माझ्या गाड्या खतखत घालतात आणि सुटतात टक्की आहे ना. हे बघा हे हलोक्याच्या मागाने चुकून असतात हॅलो त्याच्याकडे वैकीपेक्षा सगळे गावचे लोक बजी राहतात तुम्ही सगळ्याच सांगतात कोणाचे शुगर उडला प्रेशर उडला दात उसळला कान उसळला आणि घराकडे लागा रिंगात नंबर नाही पहिली नंबर तुमचे त्यांना हो. येता हा बरे. छंदी दिसतो मला हे जन्म आपण छंद होते या हा. बाय हा. तिला काय असं. सगळ्यात लागत. तोटे कसं सांगितले ते पण असं नका. आमचं हॉटेल बरे. तू अजूनही गेला गेलो पण हा येईल मग आणि कोण पेशंट बी कोण येईल ना काय ना गो पेशंट बी ना टेन्शन सुरूच झाले 100 रुपया मला बाहेर बी तू दिसणार हॉस्पिटलात पेशंट ना दुसऱ्या हॉस्पिटलात बसू सुद्धा जाऊ ना सर एक काम करा खाली सकाळनंतर घड्याकडे पळून घेऊच्या माझ्याकडे म्हणल्यार त्याच्याकडे हाव गेल्यार सगळं पेशंट बी तेगेली पोत नाही गो माझ्याकडे आनी कितें येतले सगळ्यात बरे नी सर तुमच्या तुझ्या कोणीतरी करणी बी केली उरतली तसमन पळून घेऊन येऊया हट तसं करूया ते विनायकान बी कोणी केलं ना मग तुझं ना हो ते बी सांगयना काय तू एक काम कर भटालो नंबर म्हाका दी हांव फोन करता आनी तू बी यो म्हाका वळख आसली भटा कडेन दोगी लोक कशे आमी गो होय हट तसं एक काम कर बारीक टेन्शन जाल्यार म्हाका शॉक सांगू कर पळया Mama,
आता बराच मगो बाबू हा तू बरं असा तसं बरंच मगो मात्र सामोरच्या तसं या अच्छा या हा आम्ही काढूया आपण दिलीप गुरुवान नटखट पार्टी डान्स ते गेलं त्याने बहुमान दिला मग तिचा भजी म्हणून बरोबर 4 वेळा येऊ तुमकडे चप्पी टाकायला शुगर असली असेल त्या फ्री बी दिला असलं तरी ना थोडी होती प्युअर घेतला त्या रेडियस पडे आधी पारी दिली मग तुका धन्यवाद ना म्हणजे अर्थिंगाची वही पहले हॉटेल आई पड़े कने सब हरकत ना आवे रात करो अर्जुन ए अर्जुन परमिशन असताना तुम्ही माझ्या घरात डायरेक्ट कसे घुसले तू आमसारखी श्रीमंत लोकाले या समाजा भितर आमगे अन्यायाबद्दल आणि धर्माबद्दल त्रास सांगतो आज गेले न्यायाबद्दल आणि धर्माबद्दल आम्ही छापूला यमदूत ए अर्जुन तू एक और प्रेस रिपोर्टर पण समजा नका तू जास्त किती रिपोर्टर आमगे खूप पॉलिश करतात या दवन घे अर्जुन या दवन घे तुम्ही हे 2 नंबर धंदे सगळी ह्या लोकांमुळे तर हा डकेला जरा मागे लाव अर्जुनच नाही अर्जुन तुझ मुखार किती सबूत असतंय त्या सबूत आमचं दी ना जरा किती करता ते पळय हा जरा तुम्ही किती करतले अर्जुन किती करताल पण समजा का तू तुझ्या जीव होड करार ती सिडी आमक दी रुद्रा तुम्ही हे धंदे खाव घेऊ येईल तुगे आणि जयचंद झाले 2 नंबर धंदे आणि चोरी होते पहिले हे गावचे लोक मुखार तर हात टाकेला तर मागे लाव अर्जुनच नाही अरे सूर्योदय दाखव तू उरता दाखील पळ पहिल्या दादी पहिले वांग्या रुद्रा जयचंद हे काम मी अशी सोडणार हो आमच्या पुकार दिवसात काजू जाऊन रोखलो ह्या तुमच्यान कशी तरी कर घेऊन ती सिडी खाण घेऊन जाय तुम्ही किती बी केलं की काही बेजार ना नका ही सिडी तुमचं अजिबात मेची बी ना आणि हा दिवसा बी ना दसरान तू आता जिवंत बी राहूच ना आशुला ती सिडी आमकदी ना मगे चूक केलं की हरकत ना पण ही सिडी हा तुमची बात ना तू दिन चलान आता किती करता पळय आम्ही रुद्रा जयचंद मागे फ्रेंड इन्स्पेक्टर धर्मवीर येऊन तुमच्या दोघं जगाला सर्वनाश करतो सर्वनाश धर्मवीर तो येऊन किती करतो रुद्रा टका मिळून दवन टका समाप्त कर अरे मित्रा
निर्ला म्हटलं ते माझं मान जमेल ती सिडी त्या तेवढा पदार्थ आणि त्या राक्षस लोकात तू त्यांना सोडला का तू कसं समोर सांगितलं रोहित आणि रोहन तुगे धार भाव रे आणि तुगे लाईचे रुद्रान जबरदस्ती कर मान ओढून दिलो आणि रोहन आणि रोहित जेवण घेऊन येताना त्या जेवणात त्यांनी विधी घातलो आणि हे तर सगळं सकून ह्या सिड्यात असं धर्मा सिड्यात असा तिथे हा आणि रोहित रोहन भाऊ अरे धर्मा आणि तुझे भाव एकदम देव म्हणून ये रुद्रा तू कंच्या बिवडात घुसलेला त्या बिवडाच्या नोंद कांद्याला मग लाव धर्मवीरच मग आईचे अत्याचार केला बाबा विष्णून मानलं हे सगळी पकडलेला बहुत धर्म अरे बरं तू शिकली
केलं त्याने माझ्याकडे काय केलं ना बाप तू त्याने केला बाय तुला किती आवडतोय तुझ्या बंद झाला मागे तू जीव बी देऊ तयार झाल्या देवाचा मला हे बाबा तू सोडलेला चंडाल म्हणू शकतो मागे रात्री पोरा त्याच्या नावाचा मेला मग आपली रेपली लागत शाळा तू बरं का मुलांना पूर्ण आमका असते बिस्ते काय लागते ते तुमचं धावत घ्या अरे तुझं दादा काय लागणार तुझं हॉस्पिटलला गेलो तुझा आणि हे किती बोलले तू तू किती लागला गाड्या तिथं सांग रे मागे पोरा असते इकडून घेऊन आणि पैसे घेऊन तयार करा तुम्ही गावाला आमका असते काय लागले ते तुमचं धावत घ्या तुमच्या बाहेर जाईल का पैसा आणि होतला ह्या घरात का हा भारतला मोठा हा ह्या घराला ठेवू तुला शाळा काही बी राहा रे काही रस्त्यात पण राहा ज्या भावात तू खुलासा सोड केला त्या भावात तू शिवलेला अरे आपलं घरच्यात बाहेर बस म्हणता कुता हा तू पाय पडतोय प्लीज तू पाय पडते सत्य है आशा दर्द है आशा मुझसे संगे व्यर्थ कौन बनावे नारे तूता दुर्दैवी
मागे दोघं प्याचे पडत हे काढून कोण काढले आता लग्न जाते रे डायरेक्ट केव्हा त्यांना जाता माझी ते बाबा अरे बाबा मागे धिंडो काचून यायला म्हणजे बेजाऱ्यान गेला रातभर निघला त्या भड मामा शोधू वाचून गेलो हटुडा घेऊन गेला वाचून आणि तो वाल पहिला तर हिला पण दुसऱ्याला हल्दी कोणता गेला फोन केला बिझी येतोय म्हटलं आणि चार वडा बनाव बोलो पाड अरे माझी काय तू काय ओ विषयात पण अरे राखे कस्टमर येत झाले जाता आपण आज मागे लग्नात पळया साधारण लग्न मी ते बाबा आज सगळं काहीतरी गाव होता अजूनही पावलला बाबाच मिळणार ते किन्नरची बाबा तू लग्न बाटली घेऊन येईल बरे बाटल्या पण लग्न का अरे जीवनाची जीवन साथी ह्या साथीने पिऊ शिकला अरे आज हा लगीन आणि मागे बाईनेली बहीण मेवणी उल्हास ना त्याची बघत चुकणार करता मेवणी बी ना कांची शेवणी बी राहते बाबा मागे ते लव केले त्यात तू माझ्या आपण मागे रे आणि तू काल कोण सांगितलं ह्या म्हातारा लग्न अरे म्हाताऱ्या तू काने आले हात घालून कोण दिलं रे काही म्हातारा अडेला बरे रे म्हातारे हा त्याला कसा सासू सांगेल तुमका ते येईल नंतर टाकेला म्हणजे फळेया त्रास होत तुम्ही ते फळेला मोर मुलगी हो सोल्यावर हो लग्न होईल अर्चिकाला बुद्धी येता म्हणता तपू हो बरे हो उता करते धंदे लोका बरे मजी दिसता मग चढवा बाबी तो तप चालव बरोबर संसार असा आणि कोण लग्न झालं सांगते बरे बरे गप्पा गप्पा जाता एक तर बरे बरे आता ते दान नका अजून खेळ पडे एक केल्ली केले केल्ल मार घातलो केल्ल मार घातलो तिला ते येऊ लागलं हा ये
मागून आवाज जा आव देता कारवाईच्या काहीतरी मान देतो लाव बघा तो माझ्या इकडे हे पे कटलो कुई कुई कटलो बम बम कटला आ कटरी बसला हे टीव्ही नंतर रेवी रे हे गे एक रंना ने जोपर लेपर म्हणी पे हे करो आय तुम्ही पूरा सुंदर फट्टे चढवते ने तू गेल जा वाटते माझे लास्टिक पूर्ण आहे ते गेला वाटला आणि हा भाव वाटले चालवा पिछाला उडी देऊ नाही अरे आगे पूरा हजार लावत करा आजचे तिजे गोष्टी कोणावर जाईल कोणावर
प्लास्टिक आई बाबा रोज आहे का तुम्ही हा. आई तू का सांगे आई हा जगात सगळं मतलबी आहे मतलबी स्वतः खुशीसाठी दुसऱ्या सोयी तिकीटा घ्या सोयी तिकीटा आज तुम्ही येते आहे तेव्हा अरे तुझ्यावर विश्वास केला बरं जरा तुम्हाला विश्वास घात केला मगे रोड बरं का तो आज तुझ्यावर येत काय
पहिले दिले. अरे दाढी गरम असा गरम गरम झाले गरम झाले. तेरा करा हा एक कितक्या भावासारखा की माझ्या दादा आणि वहिनी हा घरात जाऊन बाहेर गेलो. हा खूप बाहेर खूप अन्याय केला त्यांचे खूप अत्याचार केलो. ते मी माझा बरा समान करताले आम्ही कंटाळत आहे घरात जाऊन बाहेर गेलो. हल रोहन तू त्याका खैर म्हणून स्वतः आणि तू स्वतः जाऊन घरातल्यान बाहेर आणलं तू. होय खालच्या घरात जाऊन बाहेर गेलो. हायत जायचं घरात जाऊन बाहेर हायत गेलो रे हायत गेलो बाहेर हायत गेलो तू हायत गेलो पळय तू ते तू गेला कशी तू तोंड ढाकेचा रे कसले जे तू तोंड ढाकेचा रे का होय कसलं तोंड घेतलं त्या गाव कसलं तोंड घेतलं ना ना माझ्या दादा हा सोडून हटलो ते मी माका माफ करतले माफ करतले. रोहन तू खंयची तोंडा माफी मागता त्यांच्याकडे आणि तू केले पाप पडे तुका खबर असा आणि तू कित केला म्हण आणि तूच सांगे लोकांनी ह्या जगात रोज तू हकणार रे तू हकना. होय रोज हकना होय रोज हकना बका रोज हकना. रोहन तू गेल था तू केनाच माफ करतना तू खय अजून मोर तू जीवन मार तू. हाय मरुदा हाय मरुदा हाय मरुदा रे हाय मरुदा हा मरुदा हा माझ्या दादा सोडून हटलो माझ्या दादा माफ करतो रे माफ करतो. ते मी काही बोलू हा ते सोडून हटलो हा होईता हा जा होईता. प्रदीप राणे 500 रुपये दिले असा ते मी घेऊन म्हणून विनंती करते असा. रोहित पाठ केल्या प्रदीप राणे कोतलेवाडा मी 500 रुपये दिले असा ते मी स्वीकार करते म्हणून विनंती करते. रोहित हा मॅनेजराकडे दिले असा. हात सोड पळ्या तुम्ही कितकत पळ्या हा करते ना ही माझ्या दादा असते हा की हा करणार तुमच्या नावावर करणार दादा लागती तुझे दादा ह्या लोकात ना आणि तुझे दादा तू एक स्वंत घरात बाहेर घाला या गुरु ना दादा सोडून हटलो ते खरी बी करू त्यांना सोडून हटलो चुका आम्ही वचू दिला तू तुझा दादा घेऊन येतली बरे वचन सांगतो का या पेपरात सिग्नेचर कर ना हा करणार करतो ना हा मेरा नाही होता म्हणून साइन हा करणार ना जयचंद यानी तर हे
घरात अजून तुझं करो हे धर्मीर तुमसारखे आमच्या घरात नोकर म्हणून रखता अरे धर्मवीर तू किती करतो रे तुझे सारखे कितक पोलीस इन्स्पेक्टर येले हे रुद्रान मुखार चला कोणाच्या रक्त काय करू झाला आणि तू किती करतो रे आजपर्यंत कोणी काय केलं नाही आज हा करतो या गावाचे भ्रष्टाचार बलात्काराचा आमच्याला अर्थ करतो ते बी हो हा धर्मवीर कसा हातात तो हा धर्मवीर होता हे रुद्रा हा फॉर्मन कवर असता त्या रिपोर्टर अर्जुनाला दो आणि 30 वर्षा पहिला हे पाहिल्याचे अत्याचार केलं ते घेत झालं रोहन आणि रोहित शेतात जेवण घेऊन येताना त्या जेवणात विचिदान मारिलो पांडुरंगाला हडलं तर आणि रोहन आणि रोहितला हडलं भाव हा इन्स्पेक्टर गरमावे आज तुमचे लांचा चला जजेन हे रुद्रा तुमचे लांचा चला मागे हडलं भाव रे नाही रोहन तुगन आणि रोहितला हडलं भाव आता आमच्या रोहित आणि वहिनी क हा रे आम्ही तर कुठे या ते गेलं बहिणी बरोबर बसून सध्या यो बच्चा यो
माफ करा हा तुम घरातल्या बाहेर गेलो तुमच्या परिस्थितीत होत कारण रे जगा लोक पाहिजेत ना देव मनुष्याची माझ्या दादा कोणासाठी करता तुम्ही आणि आई बहिणाची माझ्या म्हणजे घरातल्या बाहेर गेले घरातल्या बाहेर गेलो हा पापिष्ट रे देवा हा पापिष्ट पापिष्ट हा मरुकत जाय हा भी मरुकत जाय दादा हा भी तू असे करे दादा हा भी चार तास